शिवसेनेच्या 56 व्या वर्धापनदिनाचा औचित्य साधून शिवसेना पक्षप्रमुख तथा मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी लोकप्रतिनिधी शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले। माननीय मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव साहेब ठाकरे यांचे शिवसेना 56 व्या वर्धापन दिनानिमित्त शिवसैनिक पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींना मार्गदर्शन केले। जमलेला माझा तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि मातांनो उभे राहून बोलू शकतो या अगोदर दाखवले शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा। माझ्या फादरनेच या पक्षाला जन्म दिला, पितृपक्षाबद्दल अनेक गैरसमज, माझा पक्ष पितृपक्षच, 56 वर्षातल्या अनेक गोष्टी ताज्या। जेव्हा शपथ घेतली तेव्हा शिवाजी पार्कच्या घरात आजोबा साहेब काका मा वेळ काळ न बघता शिवसेनेची स्थापना, त्या क्षणाचे साक्षीदार माझं वय 6 वर्ष। शिवाजी महाराज की जय म्हणून नारळ फोडला, त्याचं पाणी माझ्या अंगावर, फार मोठी जबाबदारी, किती मोठी असेल हे तेव्हा काहीच कळलं नाही। तुमच्या साथीनं आपण अजून पुढे जाऊ, काही आहेत काही निघून गेलेत त्या सर्वांना अभिवादन। त्या पिढीचे देसाई रावते पहिल्या पिढीचे, शिवसेनेचा पहिला महापौर 1971 साली हेच खूप होतं। आज तर मुख्यमंत्री आपले आहेत, तुमची जबाबदारी माझी। दोघांनीही रुसवे फुगवे न करता ऐकलं, दोघात आजही शिवसैनिक जिवंत आहेत। त्यांना जी जबाबदारी दिली ती यशस्वी करून दाखवली। मार्मिक छापायला तयार नसताना दिवाकर रावतेंनी ते शक्य केलंय। सुभाष देसाईंचं नाव सुचवलं आणि तेव्हापासूनच देसाई साहेब सामनाला जोडले गेले। वयाने मोठे आहेत पण माझा आदेश समजून काम करतायत। शिवसेनेसाठी दोघेही हवे आहेत, नव्या दमाचे रोज सैनिक येत आहेत। उद्या निवडणूक, एक लोकशाहीप्रमाणे बडदास ठेवली आहे, यांना एकत्र ठेवणं ही आजची लोकशाही। वर्धापन दिन म्हटल्यावर शिवसैनिक पण आहेत, इतके आमदार दिसायला हवे। रमेश गेला कट्टर कार्यकर्ता असं म्हटलं जातं, पायलट त्याचं ट्रेनिंग, तसा एखादा कार्यकर्ता गेला तर तो मोठा फटका बसतो। आमदार मुख्यमंत्री खासदार उद्याच्या निवडणुकीत अजून वाढतील, सगळं आता काही बोलणार नाही। तुमच्या समवेत हा दिवस साजरा करायचा होता, पावसात भिजण्यापेक्षा विचारांनी भिजू। मी उद्याची निवडणूक जिंकणारच, राज्यसभा निवडणुकीत झालं ते होणार नाही, एकही मत फुटलेलं नाही। कुणाचं मत फुटलं ते सगळं समोर आलंय, कितीही पाटलं तरी शिवसेनेनं इतिहासाला दाखवलंय। शिवसेना प्रमुख म्हणाले, होय आईचं दूध विकणारा नराधम शिवसेनेत नकोय। अनेकांनी शिवसेना मोठी केली पण भोगले नाहीत आपल्याला मिळतंय। नुसत्या उद्धव ठाकरेला किंमत नाहीये, बाळासाहेब नाव आहे म्हणून तुमचं प्रेम। माझ्यावर जबाबदारी कशी कुणी दिली या घरात जन्म होणं हे नाकलनीय। आव्हानं येतात आणि जातात, आणीबाणी आली तेव्हा शिवसेनेवर संकट, पण तेव्हा धाडस दाखवलं हा आपला स्थायी भाव। गेल्या 56 वर्षांचा अनुभव, आता आपण मजबूत आहोत। आपला जन्म भूमिपुत्रांसाठी, ज्या वेळेला कुणी हिंदुत्वावर बोलणारं कुणी नव्हतं तेव्हा शिवसेनेनं ते बुलंद केलं। मला राज्य पाहिजे पण कारभार जमणार नसेल तर तुम्ही नालायक। अग्निपथमुळे तरुण रस्त्यावर, हृदयात राम आणि हाताला काम, ते चित्र आज देशात। काम नसेल तर काहीच उपयोग नाही, वारकरी आपलेच। नोटाबंदी झाली तेव्हा कोणीही बोललं नाही, शेतकऱ्यांनी कायद्यावर हटून बसला, मग एक पाऊल मागे घ्यावं लागलं। आपण का टिकलो, कारण आपण जे वचन दिलं ते पाळलं। अचानक योजना आणायची, अग्निवीर नाव द्यायचं, पण शिकवणार काय, 4 वर्षानं त्याच्या नोकरीचा पत्ता नाही। शिवाजीराव देशमुखांच्या भाषणात शिवाजी महाराज ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी 16 व्या वर्षी, पण आता उमेदीच्या वयात त्याला काहीतरी दाखवणार, नंतर फक्त 10% लोकांना घेणार। भाडोत्री सैन्य मग काढा टेंडर, तुम्ही मग सगळंच वापरा आणि फेका, मग ही लोक भडकणार नाही तर काय। तुम्हाला मत दिलं ते नुसतं मत नाही तर एक धोरण असायला हवं। उद्याच्या निवडणुकीमध्ये आमच्यात फूट पडू शकत नाही हे उद्या देशाला दाखवायचं आहे। महाराष्ट्रात तुमच्या सत्तेचा मात चालणार नाही, प्रत्येकाला पर्याय असतोच, शेराला 1/4 शेर येणारच। आताचं राजकारण पावशेराचं, महाराष्ट्र पेटत नाही आणि जेव्हा पेटतो तेव्हा समोरच्याला जाळून टाकतो। हिंदुस्थानावरचा हिरवा वरवंटा महाराजांनी काढलाय, सचिन अहिर चांगलं काम करतोय, आमच्या 1300 मतांनी पडला आदिवासी हक्काचा माणूस, संपर्क प्रमुख म्हणून अहिरांचं काम चांगलं हे आपलेच आहेत। शिवसेनेच्या बांधणीसाठी नवीन रक्त, देसाई रावतेंनी सांगितलं तुम्ही निर्णय घेतला ते मान्य, आम्ही शिवसैनिक म्हणूनच आपण 56 वर्ष टिकलोय। शिवसेना अजून नुसते 56 नाही तर अजून खूप पुढे जाणार आहे अशी प्रार्थना करतो। अशा शुभेच्छा देत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना मार्गदर्शन केलंय। हे आपल्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या सभेत आणि संभाजीनगरच्या सभेत दाखवून दिलेलं आहे, नाहीतर पुन्हा त्याच्यावर न टिप्पणी यायची की उद्धव ठाकरे बसून बोलले। पहिल्या प्रथम शिवसेनेच्या 56 व्या, कारण आता वर्ष मोजण्याचं आपण सोडून दिलेलं आहे, कारण आणखीन अनेक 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 वर्षाने शतक शिवसेना राहणार आहे, तर या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो।
मी बाहेर गेलो असताना संजय राऊत यांनी फादर्स डेचा उल्लेख केला आहे, नक्कीच आहे, कारण माझ्या फादरनेच या पक्षाला जन्म दिलेला आहे. आणि मागेसुद्धा मी म्हटलं होतं की आपल्याकडे थोड्या श्रद्धा अंधश्रद्धा असतात, मग तो पितृपक्ष असतो, त्या पितृपक्षाबद्दल बरेच गैरसमज आहेत. म्हटलं मी नाही म्हणत, कारण माझ्या आजोबांनी मला नाही शिकवलं, आणि माझा पक्ष पितृपक्षच आहे पित्याने स्थापन केल्यामुळे. तेव्हा असं काय नसतं, प्रत्येक दिवस हा आपला असतो. 56 वर्षे झाली, 56 वर्षातल्या बऱ्याच काही गोष्टी आजही मनामध्ये ताज्या आहेत. आणि मी जेव्हा पहिल्या प्रथम पक्षप्रमुख पदाची सूत्र हाती घेतली होती शिवसेना भवनमध्ये, म्हणजे तुम्ही माझ्यावरती सोपवलीत, तेव्हा नकळत एक क्षण माझ्या डोळ्यासमोर तरळून गेला, तो म्हणजे 56 वर्षापूर्वीचा शिवसेनेच्या स्थापनेचा तो क्षण. एक शिवाजी पार्कचं आमचं घर, त्याचंही मी वर्णन केलं होतं की हल्लीच्या युगात ज्याला आपण 1 BHK म्हणू, त्या 1 BHK मध्ये माझे आजोबा, त्याच्यानंतर आमचं कुटुंब म्हणजे माँ, साहेब, आम्ही 3 मुलं, काका, त्यांचं कुटुंब, आणखीन एक काका होते. वेळ काळ दिवस काही बघितला नव्हता, धाडस दाखवलं. धाडसाला मरण नसतं, आणि ज्याच्याकडे धाडस असतं नसतं त्याला मरणाशिवाय काही नसतं. म्हणून धाडस हा आपला स्थायी भाव आहे, आणि तो स्थायी भाव आपण सोडून चालणार नाही आहे. मी काय तुम्हाला प्रवचन द्यायला बसलेलं नाही आहे, पण हे सगळं गेल्या 56 वर्षातलं अनुभवातलं जे काय आलेलं आहे ते नाही म्हटलं तरी कधीतरी सांगणं मला भाग आहे. आणीबाणीसारखा काळ हा आपण पाहिलेला आहे. विरोधी पक्ष त्याही वेळेला हतबल होता, आता तर आपण मजबूत आहोतच. जो एक हिंदुत्वाचा मार्ग आपण स्वीकारलेला आहे, पहिली गोष्ट अशी की शिवसेनेचा जन्मच मुळी झाला तो भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी, न्याय रक्षणासाठी. त्याच्यामुळे भूमिपुत्र आपल्या सोबत आहेतच. आणि आज जे काही हिंदुत्वाचे डंके पिटत आहेत, ज्या वेळेला कोणी हिंदुत्वाचा उच्चार करायला तयार नव्हतं, गर्व से कहो हम हिंदू है ही एक घोषणा होती, नक्की होती, ती विश्व हिंदू परिषदेची होती, पण बोलायला कोणी तयार नव्हतं. कारण हिंदू बोलणं हा गुन्हा समजला जायचा. तेव्हा हिंदुत्वाचा नारा बुलंद केला तो फक्त आणि फक्त शिवसेना प्रमुखांनी आणि शिवसेनेने केला. म्हणून आज या सगळ्या गोष्टी होत आहेत, आज या सगळ्या गोष्टी होत आहेत. पण आज जे काय चाललेलं आहे ते हिंदुत्व त्यांच्यासाठी असेल, पण माझ्यासाठी ते हिंदुत्व नाही आहे. लोकांचा कोणताही विचार न करता केवळ सरकार, राज्यकारभार, राज्य करा, का पाहिजे मला सत्ता, का पाहिजे मला सरकार, मला राज्य पाहिजे, जरूर करा, राज्य पाहिजे. पण राज्याबरोबर ती राज्य मिळाल्यानंतर कारभार जर जमणार नसेल तर राज्य करायला तुम्ही नालायक आहात. आज सुद्धा जे आपण बघतो आहोत की अनेक राज्यांमध्ये अग्निपथ ह्या सरकारच्या योजनेच्या विरुद्ध अनेक तरुण रस्त्यावरती उतरलेले आहेत. का पेटली त्यांची माती, का भडकली त्यांची माती, कोणी भडकवली त्यांची माती? म्हणून मी इथल्या आपल्या सभेमध्ये जे बोललो होतो की हृदयात राम आणि हाताला काम, आज तेच चित्र देशामध्ये दिसतंय. तेच चित्र दिसतंय की हृदयात राम आहेच, तो प्रत्येकाला काय आपल्या हनुमानासारखा दाखवता येणं शक्य नाही आहे की बघ माझ्या हृदयामध्ये राम, लक्ष्मण, सीता आहे. काय त्याची आवश्यकता नाही, आणि आपण तसं करू शकत नाही आहे. पण हातामध्ये काम नसेल तर नुसतं रामराम म्हणून काही उपयोग होणार नाही आहे. तुम्ही एका बाजूला मंदिराची उद्घाटनं करतायत, काल परवाकडे आपल्याकडे देहूला येऊन गेले, वारकरी आपलेच आहेत, तो वारकरी संप्रदाय आपलाच आहे, त्यांना नव्याने काही हिंदुत्व सांगण्याची गरज नाही आहे. त्यांच्यासाठी सोयीसुविधा आपलं सरकारसुद्धा करते, 100 कोटी रुपये आपणही त्यांच्यासाठी देतोय. पण हे करून जर नुसतं एकतर्फी जाणार असेल, सुरुवातीला झालं, नोटाबंदी झाली, एक तेव्हा नवीन नवीन सगळं होतं, लोकांमध्ये एक थोडंसं भय पण होतं, तेव्हा हुकाचू कोणी केले नाही, नोटाबंदीचा जो काही एक निर्णय होता तो पचून गेला. मग त्याच्यानंतर शेतकरी विषय आला, शेतकरी कायदे जेव्हा आले त्यावेळेला मात्र शेतकऱ्यांनी पहिलं धाडस दाखवलं, आणि शेतकरी पहिल्यांदा रस्त्यावरती आला. नाही म्हणजे नाही, आम्ही एक आमचं ऐकल्याशिवाय आम्ही घरी जाणारच नाही, मेलो तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये अनेक जण गेले सुद्धा, वारले सुद्धा, पण शेतकरी जो हटून बसला तो मागे जायला तयार नव्हता. मग नाईलाजाने सरकारला एक पाऊल मागे जावं लागलं. आज हे परत नवीन काहीतरी टुमणं काढले. एक तर वचनं अशी द्यायला पाहिजेत की ती आपण पूर्ण करू शकू. शिवसेनेने आजपर्यंत का शिवसेना टिकून राहिली आणि का शिवसेना अजूनही त्याच दमाने पुढे चालले?
कारण शिवसेनेने एक सुद्धा गोष्ट अशी आजपर्यंत केली नाही की जी बोलली आणि केली नाही. जेव्हा जे जे वचन दिलं ते ते शिवसेनेने पाळलं. पण आम्ही एवढे 2 कोटी का किती कोटी दरवर्षी नोकऱ्या देऊ, 5 वर्षात एवढे देऊ, दिलं काय? काहीच नाहीये. मग अचानक काहीतरी एखादी योजना आणायची आणि त्यांना नाव मोठं द्यायचं, अग्निपथ, अग्निवीर. आपल्याला काय वाटतं की अरे अग्निवीर आहे, पण अग्निवीर म्हणजे काय? तर केंद्रीय मंत्र्यांनी आता मला वाटतं एक सांगितलं की ह्या अग्निवीरांना काय शिकवणार? सुतारकाम शिकवणार, ड्रायव्हर गाडी चालवायला शिकवणार, म्हणजे रंधा मारायला शिकवणार, गाडी चालवायला शिकवणार, पण नाव अग्निवीर काय? कशासाठी करताय? कोणती नावं कोणाला जोडताय? कशासाठी जोडताय? बरं, 3-4 वर्षानंतर यांच्या नोकरीचा नाही पत्ता. म्हणजे ऐन जे उमेदीचं वय असतं, शिक्षणाचं वय असतं 17 ते 21. म्हणजे मी शिवाजीराव भोसलेंच्या एका भाषणामध्ये ऐकलं, माझ्या फोनमध्ये बरीच भाषणं आहेत शिवाजीराव भोसलेंची, स्वतः बाळासाहेबांची 600-700 भाषणं आहेत फोनमध्ये, कधीतरी ऐकत असतो. त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज यांनी आयुष्यामध्ये पहिला तोरणा कितव्या वर्षी जिंकल्या? 16-17 वर्ष. ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी कितव्या वर्षी लिहिली? 16व्या वर्षी लिहिली. आपल्याकडे मात्र हे जे वय असतं ते शिक्षणाच्या ओझ्याखाली दबून गेलेलं असतं, पाठीवरती पुस्तकाचं ओझं. मग त्या ओझ्यानेच त्याच्या वयामध्ये ज्या वयात तो ताट पाठकण्याने उभा राहिला पाहिजे त्याच वयात त्याचा पाठकणा वाकून टाकण्याचं काम आपलं शिक्षण करतं. आणि मग जेव्हा तो 21-22व्या वर्षी बाहेर पडतो त्यातून, तेव्हा पहिलं ओझं उतरलेलं असतं आणि नोकरी कुठे मिळणार, काय कसं मिळणार, एक आयुष्याचं ओझं डोक्यावरती आलेलं असतं. कसं आपला देश उभा राहणार? आता तेच वय असं आहे की ऐन उमेदीचं वय, तुम्ही त्याला एक काहीतरी स्वप्न दाखवणार, मृगजळ दाखवणार, त्याच्यापाठी त्याला धावायला लावणार की बघ तुला 3-4 वर्ष इकडे मिळेल आणि त्याच्यानंतर सुद्धा काय, त्याच्यानंतर काय नाही. मग 10% आरक्षण देऊ एवढे, मग नेमकी एवढी जर का लाखोच्या संख्येने करोडोच्या संख्येने ही मुलं जर का आली तर त्यातले 10% म्हणजे नेमके किती मुलं तुम्हाला कामाला येणार? आणि त्याहीपेक्षा भयानक म्हणजे भाडोत्री सैन्य, हा काय प्रकार आहे? मग असंच जर का असेल तर उद्या भाडोत्री राज्यकर्ते पण आणू आपण, टेंडर काढा, काढा टेंडर. आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे, आम्हाला पंतप्रधान पाहिजे, आम्हाला हे काढा जो बसेल तुमच्या टेंडरमध्ये आणा, नाहीतरी 5 वर्षाचंच आमचं भाडोत्रीच काम आहे. 5 वर्षानंतर पुन्हा एक्सटेन्शनसाठी आम्हाला लोकांसमोर जावंच लागतं. मग ते सुद्धा 70 वय आपण काढू ना, भाडोत्री ठेवू. हां, जो काही L1 असेल आणि त्याच्याकडनं कारभार बरं, मध्यावधी आलं तर पुन्हा ते आयटम रिओपन होणार, बरोबर ना? तर हे जर का भाडोत्रीच प्रकार असेल तर तुम्ही सगळेच भाडोत्री ठेवा ना, हायर अँड फायर, यूज अँड थ्रो. पण उगाच काहीतरी स्वप्न दाखवायची आणि त्या देशाच्या ज्याला आपण भावी आधारस्तंभ म्हणतो, युवकांच्या भवितव्याशी आणि जीवनाशी खेळायचं, ही लोकं भडकणार नाही तर काय? आणि का नाही त्यांनी भडकायचं? एक तर तुम्ही, आम्ही तुम्हाला मत दिलेलं आहे. मी मागेसुद्धा म्हटलेलं आहे की मत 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 म्हणजे काय? मत म्हणजे आयुष्य असतं. नुसतं कोणातरी शिक्का उमटवून आलो, मी दिलं हां तुला मत, तर तसं नाही आहे. मत म्हणजे एक आयुष्य असतं की आयुष्य मी तुझ्या, माझं नाही, माझ्या कुटुंबियाचं आयुष्य. कारण तू उद्या तुम्ही पंतप्रधान होणार आहात, तुम्ही मुख्यमंत्री होणार आहात, देशाचे आणि राज्याचे तुम्ही राज्यकर्ते होणार आहात. जे काही धोरणं तुम्ही आखणार आहात ती धोरणं केवळ माझ्यापुरती नाही तर माझ्या कुटुंबियांना आणि माझ्या पुढच्या पिढ्यांसाठी चांगली ठरतील हा विश्वास मला तुमच्यात वाटला, म्हणून आम्ही तुम्हाला मत दिलेलं आहे. मग हे दिल्यानंतर असं जर का होणार असेल की 4-4 वर्षाचं, तर ह्याला काय अर्थ? म्हणजे आपली टर्म असते 5 वर्षाची आणि यांची टर्म 4 वर्षाची. उद्या जर काही सगळी शिकली सवरली त्या ह्याच्यामधली पोरं अंगावर आली तरी झेलणार कोण? झेलणार कोण आहे ना? आणि हा जो काय सगळा कारभार चाललेला आहे हे सगळं मी तुमच्यासमोर का सांगतोय? उद्याच्या निवडणुकीचा याचा काय संबंध? नक्कीच आहे. कारण उद्याची निवडणूक ही सुद्धा एक तर आमच्यामध्ये फूट पडू शकत नाही, दाखवणारी तर आहेतच, त्याच्यामध्ये मला काही चिंता नाहीच. पण तुम्ही देशामध्ये जरी काही केलं तरी महाराष्ट्र हा वेगळा विचार करतो, करू शकतो, आणि तो महाराष्ट्र वेगळा विचार करून त्यांनी दाखवलेला आहे हे उद्या आपल्याला देशाला दाखवायचं आहे. नुसतं सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, ठीक आहे, पण महाराष्ट्रातली शहाणी जनता जी आहे त्या महाराष्ट्राच्या शहाणपणापुढे सत्तेचा मात चालत नाही, आम्ही चालू देत नाही हे सांगण्यासाठी ही उद्याची आणि त्याच्या पुढच्या निवडणूक आहे. आणि सत्तेपुढे जर का शहाणपण चालणार नसेल तर शहाणं व्हायचं तरी कशाला, व्हायचं तरी कशाला? जा सगळेजण भाजपमध्ये जा आणि सत्तेचा मास घेऊन जा, किती दिवस चालेल? प्रत्येकाला पर्याय असतो. मला पर्याय नाही, नाही असं अजिबात होऊ शकत नाही. प्रत्येकाला पर्याय असतो आणि हा पर्याय, हा पहिल्या जो काही पर्याय असतो त्याच्यापेक्षा जसं शेराला 1/4 शेर हा असतोच. म्हणून जो शेर असतो त्याने सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे की आज मी शेर आहे पण उद्या कोणतरी 1/4 शेर येणार आहे.
उद्या कोणतरी 1/4 येणार आहे. आत्ताचं राजकारण हे 1/2 चाललेलं आहे, कारण तेवढ्यापुरती वेळ मारून न्यायची. तर हा जो काही एक सगळा विचार आहे तो विचार शिवसेना देत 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 पुढे चाललेली आहे. म्हणून महाराष्ट्र हे उद्या किंवा